नमस्कार. आज नवरात्र स्पेशल कडाकणी करणार आहोत. आता कृती पाहूया. मी परातीमध्ये मैदा घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चम्मच हळद टाकून घेऊया. अर्धा चम्मच थोडं चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि गुळाचं पाणी केलेलं आहे ते त्याच्यामध्ये टाकून आपण पीठ मळून घेऊया. जसे लागेल तसे थोडं थोडं पिठात गुळाचं पाणी घेऊन आपण कडकण्यासाठी पीठ तयार करणार आहोत. आता थोडासा आपण त्याच्यामध्ये रवा टाकून घेणार आहोत. पीठ मळून घेऊया. थोडंसं गुळाचं पाणी टाकायचं आणि पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं गुळाचं पाणी टाकून मळत राहायचं आहे पीठ. आता पीठ मळून झालेलं आहे ते आपण 10 मिनटं मुरण्यासाठी ठेवून टाकूया. झाकून 10 मिनटं मुरण्यासाठी ठेवून टाकायचं. 10 मिनिट झाल्यानंतर आपण असे गोळे करून घ्यायचे आणि पोळी लाटायला घ्यायची. अशा प्रकारे आपण ही पोलपाट आणि लाटण्याच्या साहाय्याने अशी पोळी तयार करूया. पहा, अशी गोलाकार अशी लाटून घ्यायची. मैदा असल्यामुळे थोडंसं जड पडतं लाटण्यासाठी. आता तयार झालेल्या आहेत आपल्या या कडाकण्या. पहा, आता आपण तळून घेऊया. तळून घेण्यासाठी मी कढईमध्ये तेल तापवलेलं होतं आणि आता या अशा प्रकारे ह्या तळून घेते. असा कलर आल्यानंतर काढून घ्यायच्या आपण. अशा प्रत्येक आपण कडकण्या अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपण सर्व कडकण्या तळून घेऊया. पहा, आपल्या ह्या कडकण्या रेडी आहेत. तर कशी वाटली माझी ही रेसिपी आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.